पाहता क्षणी खावासा वाटणारा आणि स्ट्रीट फूडचा प्रकार म्हणजे चना चाट कसा करायचा ते आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत। रेसिपी अगदी साधी सोपी आहे, झटपट होणारी आहे। रेसिपीला सुरुवात करूया। चना चाट करण्यासाठी 1 कप आपण चणे म्हणजेच काळा हरभरा घेतलेला आहे। आता आपण हा 2 पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून ठेवणार आहोत। आता आपले हरभरे स्वच्छ धुवून झालेले आहेत 2 पाण्याने। आता आपण हे भिजत ठेवणार आहोत। तर आपण इथं काय केलेले 3 कप पाणी 1 कप हरभऱ्यासाठी घेतलेलं आहे आणि हे हरभरे एका मोठ्या भांड्यामध्ये भिजवत ठेवलेले आहेत। आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 तासासाठी हे भिजत ठेवायचे, जेणेकरून आपले हरभरे घेतल्यापेक्षा डबल होतील, आतून फुलतील आणि मऊसूत होतील आणि चाट खाताना आपल्याला मजा येईल। त्याचबरोबर जर तुमच्याकडे 5 ते 6 तास इतका भिजवण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही हे जे भिजवायसाठी घेतलेलं पाणी ते कोमट पाणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये किंचित चिमूटभर सोडा घेतला तर आपल्याला हे 2 ते 2.5 तासामध्ये हे हरभरे व्यवस्थित फुगतील। चला तर आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया। हरभरे भिजवून 6 तास झालेले आहेत। आता आपण ह्याला झाकण उघडून बघूया। पाणी भरपूर कमी झालेलं आहे आणि तुम्ही इथं बघा छान फुलले गेलेले आहेत आपले हरभरे। आता आपण कुकरमध्ये याला 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात। अगदी आपल्याला थोडंसं मऊसूत करून घ्यायचं, पण गाळ करायचा नाहीये। आता आपले हरभरे 3 शिट्ट्या देऊन झालेले, तुम्ही इथं बघा। हे आता पूर्णपणे थंड करून घ्यायचेत आपल्याला। गरम असताना आपण लगेचच त्याला चना चाट करायचा नाहीये। हरभरे पूर्ण थंड झाल्यावरतीच आपल्याला चना चाट करायला घ्यायचे। चला तर आता पुढची प्रोसेस करूया। सगळ्यात आधी इथे एक बाउल घेतलाय मी, त्याच्यामध्ये आपण हे सगळे हरभरे घेऊयात। त्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घालून घेऊया। त्यानंतर आपण 1 छोटा चमचा गरम मसाला घालतोय। इथं आपण धने जिरे पावडर घातलेली आहे अर्धा चमचा। त्यानंतर काळं मीठ चवीनुसार। आपण साधं मीठ पण घालणार आहोत, त्यामुळं अगदी अर्धा चमचाच मी काळं मीठ घेतलेलं आहे। साधं मीठ ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ॲडजस्ट करू शकता। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं चाट मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे, पण चाट मसाला घालायच्या आधी आपण याच्यामध्ये 1 चिरून घेतलेला बारीक कांदा, 1 बारीक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर, तर सगळं आपण अनुक्रमे घालून घेऊया। आता चना चाट करण्याच्या फार वेगवेगळ्या पद्धती आहेत। कधी कधी काही लोक गरम तेलामध्ये सगळे मसाले मिक्स करून त्यानंतर आपण चाट करायला घेतात, त्यामध्ये तो चना सगळा परततात आणि त्यानंतर वरून कांदा टोमॅटो घालतात। आता हे मी डायरेक्टली जसं ठेल्यावरती असतं तशा पद्धतीने केलेलं आहे मी। आणि आता कोथिंबीर घालायच्या आधी आपण इथं चाट मसाला घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर। आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, पण त्याआधी आपण इथं थोडंसं आलं पण घेतलेलं आहे, कारण की जे काळे हरभरे आहेत याचा जो असा चना चाट करताना त्याच्यामध्ये जर आलं किसून टाकलं ना तर त्याची चव खूप छान लागते, त्यामुळे नक्की घाला, खूप मस्त लागतं। आणि आता आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घेणार आहेत। आणि अगदीच जर तुम्हाला वाटलं हे मिश्रण फार कोरडं होते तर तुम्ही थोडंसं तेलाचा थेंब घेऊ शकता, एखादं चमचा तेल पण ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता। काही जण तेलामध्ये सगळे मसाले कालवून मग चना चाटवरती टाकतात, त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता। हा असा सगळा मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथं अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत, त्यामुळं अगदी चना चाट आपला चटपटीत असा होईल। अगदी बाहेर मिळतो तसाच हा होतो आणि हाय प्रोटीन रेसिपी आहे, त्यामुळे नाश्त्यासाठी खूप छान जातो। 5 वाजता आपण हे असा चना चाट करून खाऊ शकतो। तुम्ही बघा किती छान दिसतोय। स्ट्रीट फूड आहे त्यामुळे आपण त्याच पद्धतीने सर्विंग करणार आहोत। एका पेपर बाउलमध्ये मी सर्व करते। अगदी चटपटीत झालेला आहे आणि आल्याचा फ्लेवर तर खूप छान आलेला आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे आल्याचा वापर तुम्ही नक्की करा। आणि जर चाट मसाला नसेल तुमच्याकडं तर तुम्ही त्याऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा उपयोग करू शकता। आणि त्यानंतर आपण घालणार आहोत थोडासा कांदा, टोमॅटो, 1 लिंबाची फोड जाईल त्याच्यामध्ये,
कोथिंबीर, मस्त होतो. या पद्धतीने नक्की करून बघा. लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात हा, त्यामुळे हाय प्रोटीन युक्त असलं आहे. नक्की करून बघा रेसिपी. त्याचबरोबर तुम्ही अशा पद्धतीने सर्विंग करत असाल तर त्याचबरोबर तुम्ही अशा पेपरच्या कोनमध्ये सुद्धा बाहेर जसं मिळतं तसं आपण सर्व करू शकतो. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.